की 23 तारखेला माझा विजय हा पक्का आहे. विरोधकांचा असा आरोप येतो की हा तुमचा व्यवसाय आहे, ह्या सगळ्या संस्था किंवा रोजगार हा व्यवसाय म्हणून करत आहे, त्यात फ्री तुम्हाला फ्री कुणाला शिक्षण देत नाही मोफत असंही ते म्हणतात. फी घेतली, जे काही चालवण्यासाठी फी घेतली म्हणजे व्यवसायकरण झालं असं कसं म्हणतात म्हणू शकतात. मग तुमच्या काही थोडे काय संस्था आहेत त्यांची काही एका दुसरी युनिट्स आहेत ते काय मोफत शिक्षण देतात का त्याच्यामध्ये? आणि उद्या समजा तुम्ही काय निर्माण केलं काय फुकट देणार आहे का? तसं जाहीर करावं त्यांनी की काय नाही, इथून पुढच्या काळामध्ये ज्या काय आम्ही काय चुकून संस्था जर काढल्या तर त्याच्यामध्ये येणाऱ्याला प्रत्येकाला मोफत शिक्षण देतो. ते तसं करत असतील तर त्यांच्याबरोबर वैभव पाटील त्यांच्याबरोबर असतील. पाणी आलं नव्हतं त्यावेळेस तुम्ही दिवा स्वप्न म्हटला आणि आता पाणी आल्यावर आमचं सहभाग आहे असं म्हणताय. 2019 निवडणुकीमध्ये 5वा टप्पा त्याचं पाणी, आता बरं 6वा टप्पा, कधी तर हा विषय आपल्याला संपवावा लागेल. दिवंगत आमदार अनिल बाबूराज आयात नाहीत, ते असताना तुम्ही त्यांच्यावर कधी आरोप केला नाही, आज ते नसताना तुम्ही त्यांना गद्दार म्हणता. भाऊ बरे का? भाऊ एवढं पाक टोकाला जात नव्हते किंवा जात असतील तर तिथंपर्यंत ठीक आहे, पण हे त्याच्या पुढचं रसायन आहे. हा, तुम्ही त्यांच्यावर गद्दारीचा आरोप करताय. तुमच्याकडून पण 3-4 पक्ष बदलले गेले. त्याला पक्ष बदल म्हणायचं ते करतात, त्याला गद्दारी म्हणायचं. आज तुमच्या सोबतची अनेक माणसं म्हणजे माजी नगरसेवक धर्मेश पाटील असतील, बालचंद्र कांबळे असतील, विलास बापू असतील विठ्यातले, ही 3-3 पिढ्याची माणसं आज तुम्हाला सोडून जात आहेत, काय कारण असेल? 3 वर्षात नगरपालिकेत प्रशासक आहे, 1 रुपया सुद्धा मिळाला नाही असं पकडा, तरी पण विधानसभा करतोय. नगरपालिकेत नगरसेवकांना पण परवान्यासाठी पैसे द्यावे लागतात, ते तुमच्यावर आरोप करत आहेत. आता वय तुमच्या 40 वर आहेत, ह्या एवढ्या ह्याच्यापर्यंत दिसतो हे आता हे सगळं चाललंय ते कसं चाललंय हाच प्रश्न करू आम्हाला. तुम्ही भाऊंची उमेदवारी थांबवून निवडणुकीला पुढे आलाय किंवा तुम्हाला औरंगजेब मोगल असा तुमच्यावर आरोप होतोय, काय सांगाल? त्यांना विट्याशी विट्यातल्या कुटुंब हे जे काही कुटुंब आहे त्यांच्याशी काही देणं नाही, मतं मिळवण्याचा त्यांचा प्रकार आहे. काही पण करायचं, 31%, 35%, 40%पर्यंत विट्यात जातोय का हे ते प्रयत्न करतात. बऱ्याच वर्ष त्यांनी हेच काम केलं. ते उद्योग काय करतात हा माझा त्यांना बरं, काय उद्योग व्यवसाय त्यांचा आहे ह्याचं त्यांनी आधी उकल केली पाहिजे. मला दोघांना पण मला त्यांना सांगायचं.